पराठा म्हटलं की नॉर्मली आपण गव्हाच्या पिठाचा करतो, पण आज आपण तांदूळाच्या पिठाचा पराठा करूया। हा पण खूप टेस्टी आणि मस्त लागतो। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार, दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेलं आहे। 2 कप तांदळाच्या पिठासाठी 2 कप पाणी उकळून घ्यायचं आहे। जेवढं पीठ आपल्याला घ्यायचं असेल तेवढंच पाणी उकळून घ्यायचं आहे। यामध्ये अर्धा टीस्पून जिरं, चवीप्रमाणे मीठ, आणि 2 टीस्पून तेल टाकून पाणी उकळून घ्यायचं आहे। पाण्याला छान उकळी आलेली आहे। गॅसचा फ्लेम बंद करून यामध्ये 2 कप तांदळाचं पीठ टाकून घेऊ। हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे। हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ। पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता हे पीठ 15 मिनिट झाकून ठेवू। तोपर्यंत यासाठी मसाला बनवून घेऊया। एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि थोडी कोथिंबीर टाकून बारीक करून घेऊ। हे छान बारीक झालेलं आहे। आता आपण पीठ मळून घेऊ। 15 मिनिट झालेले आहेत। आता या पिठामध्ये आत्ता बनवलेला मसाला आणि 2 टेबलस्पून बारीक किसलेलं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट सुद्धा टाकू शकतो। आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ। 2 कप पिठासाठी 2 कप पाणी अगदी परफेक्ट झालेलं आहे। जर तुम्हाला पीठ थोडं घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी लावू शकता। पीठ छान मळून झालेलं आहे। आता यावरती थोडंसं तेल लावून 10 मिनिट पीठ झाकून ठेवू। तोपर्यंत यासाठी लागणारी चटणी बनवून घेऊ। मसाला बनवलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप ओलं खोबरं, बारीक तुकडे केलेलं, थोडीशी कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, 7 ते 8 लसूण पाकळ्या, पाव टीस्पून जिरं, 1 टेबलस्पून डाळवं आणि चवीप्रमाणे मीठ टाकून बारीक करून घेऊ। आता यामध्ये थोडंसं पाणी आणि 2 टीस्पून दही टाकून बारीक करून घेऊ। तुम्हाला जेवढी चटणी पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही पाणी आणि दही टाकू शकता। चटणी छान बारीक झालेली आहे। आता यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊ। यामध्ये 1 टेबलस्पून तेल, पाव टीस्पून मोहरी, पाव टीस्पून जिरं, 1 टीस्पून उडीद डाळ, डाळ थोडीशी लाल झाली की कढीपत्त्याची 6 ते 7 पानं टाकून गॅस बंद करून घेऊ। मस्त खमंग फोडणी तयार झालेली आहे। चटणीमध्ये टाकून घेऊ। ही आपली टेस्टी चटणी तयार झालेली आहे। 10 मिनिट झालेले आहेत। पीठ छान भिजलेलं आहे। आता पराठा बनवूया। पिठाचा गोळा घेऊन थोडंसं पीठ लावून हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे। असा थोडासा जाडसर लाटून घ्यायचा आहे। असे सर्व पराठे लाटून घेऊ।
तवा गरम झालेला आहे, यावर पराठा टाकून घेऊ आणि गॅसचा फ्लेम लो करू. 1 मिनिट खालची बाजू भाजून घेऊ. आता यावरती थोडंसं तूप लावून पलटून घेऊ. तुपाऐवजी तेल लावलं तरी चालेल. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय करत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने छान भाजलेला आहे. आपला हा पराठा तयार आहे. हे आपले गरमागरम आणि नरम टेस्टी पराठे तयार आहेत. हे पराठे चटणी, लोणचं कशाही सोबत खूप मस्त लागतात आणि टेस्टीही लागतात. तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.